साखळीमध्ये आम्ही आता नवीन आउटलेट चालू केलं आहे जे 24 तास लोकांना सर्व्हिस देणार. साखळीतल्या लोकांना आम्ही 24 तास सर्व्हिस म्हणजे फक्त काउंटरवर नाही देत, तर लोकांनी कधी कॉल केला डिलिव्हरी पण आम्ही 24 तास देतो. तर प्लीज या सर्व्हिसेसचा फायदा घ्या आणि एकदा प्लीज आमच्या वेलनेसला व्हिजिट करा. आमचे हांगासर वखदां तशें बाकीचे हेर गजाली ज्यो आमकां डेली लागतात त्योय आमचे कडेन अवेलेबल आसता. तो तेन्ना तुमी एकदां आमच्या आउटलेटीक जरूर व्हिजिट करा आणि आमच्या सर्विसींचो लाभ घेया. आमचे कडेन फार्मा, FMCG, रिहॅब तशेंच व्हडल्या धाकट्यांक सगळ्यांक लागता त्यो वस्तू अवेलेबल आसता विथ डिस्काउंट. आमचो डिस्काउंट 10% स्टार्ट जाता टू 15% ऑन मेडिसिन्स. तेन्ना आमच्या आउटलेटीक जरूर एकदा व्हिजिट करा. ठीक आहे. आणि चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुमकां चवथीची उर्मिळीत पडली. एंड आप सभी लोगों को गणेश चतुर्थी की हार्दिक शुभेच्छा.